जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाली असून जिल्ह्यात आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन व्हावं यासाठी जिल्हा पोलीस यंत्रणा सज्ज असून जिल्हा पोलिसांच्या मदतीसाठी 5 पथके मागवण्यात आली आहेत। 2024 साठी ऑनरेबल इलेक्शन कमिशन कडून प्रोग्राम जाहीर झालेला आहे। 15 तारखेपासून MCC मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू झालेला आहे। 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे आणि 23 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे। त्यासाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण शांततेत, निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात पार पडावे यासाठी सिंधुदुर्ग पोलीस प्रशासन पूर्णतः सक्षम आहे आणि सज्ज आहे। यासाठी कुठल्याही प्रकारची अवैध दारू किंवा इतर अवैध पदार्थांचा वाहतूक होणार नाही यासाठी आमच्याकडे 18 ठिकाणी आम्ही पोलीस चेकपोस्ट उभारण्यात आलेले आहेत। त्यापैकी 10 चेकपोस्ट आंतरराज्य सीमेवर आहेत। त्यासोबतच 18 ठिकाणी SST पॉइंट आणि 10 फिरते पथक FST जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहेत। 15 तारखेलाच एक आमच्याकडे मोठी अवैध दारू वाहतुकी संदर्भात कारवाई झाली। त्यामध्ये कणकवली हद्दीत 70 लाखाची अवैध दारू तसेच 40 लाखाचा कंटेनर जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस शोधण्याचे काम पोलीस प्रशासनाकडून तपासामध्ये सुरू आहे। त्यासोबतच शस्त्र जमा करण्याची कारवाई तसेच जे काही निवडणुकी प्रक्रियेमध्ये व्यवधान आणू शकतात असे लोकांवर त्यांचे रेकॉर्ड प्रमाणे आणि त्याचे गंभीर त्यांच्या जे काही क्रिमिनल रेकॉर्ड आहे ते पाहून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केली जाणार आहे। जवळपास 850 लोकांवर आम्ही प्रतिबंधक कारवाईचा प्लान तयार करतोय। यासोबतच जे काही अवैध सीजरचे गुन्हे घडत आहेत त्या सर्व गुन्ह्यांमध्ये बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस शोधण्याचे काम आम्ही याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी DYSP यांना सूचना दिलेली आहेत। जे काही लोकसभेच्या दरम्यान अवैध दारू वाहतुकी संदर्भात गुन्हे दाखल झालेले होते त्यामध्ये त्यांचे बॅकवर्ड लिंक शोधून संबंधित जिल्हा आणि संबंधित राज्यासोबत ते माहिती त्यांना शेअर करण्यात आलेली आहे आणि त्यांना पण लक्ष देण्याबाबत आम्ही आग्रह केलेला आहे। बॉर्डर मीटिंग संदर्भात जसं इलेक्शन कमिशनची गाईडलाईन आहे त्याप्रमाणे सर्व स्तरावर पोलीस स्टेशन स्तरावर, DYSP स्तरावर, SP स्तरावर, IG स्तरावर सूचना मीटिंग घेण्याची सूचना आहे। त्यासाठी काल आमची एक मीटिंग IG कोकण रेंज, IG नॉर्दर्न रेंज कर्नाटक, IG गोवा, SP सिंधुदुर्ग, SP गोवा, SP बेलगावी यांची मौजूदगीमध्ये एक बॉर्डर मीटिंग झालेली आहे आणि त्यामध्ये जे काही रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन आहे ते त्यांच्यासोबत शेअर करण्यात आलेली आहे। तसेच आमची एक मीटिंग काल कलेक्टर SP स्तरावर बाकी डिपार्टमेंट आणि जे गोवा आणि कर्नाटकचे बाकी डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांच्यासोबत झालेली आहे। आता पोलीस स्टेशन स्तरावर, DYSP स्तरावर मीटिंग घेण्याचे काम सुरू आहे आणि ते चांगल्या प्रकारे केले जातील या संदर्भात मी सूचना दिलेली आहे। आम्ही या निवडणुकीमध्ये 5 CAPF कंपन्यांची मागणी केलेली आहे। त्यासाठी 2 कंपन्या आम्हाला अजून आतापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत। त्यांच्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये फ्लॅग मार्कसाठी आणि एरिया डॉमिनेशनसाठी वापर करणार आहेत। त्यासोबत जे काही वॉन्टेड अक्यूज आहेत, एब्सकॉन्डर अक्यूज आहेत त्यांना शोधण्यासाठी पण संबंधित जिल्हा आणि राज्यासोबत आम्ही प्रयत्नशील आहेत आणि ते कुठेही निवडणुकी प्रक्रियेमध्ये बाधा आणणार नाहीत याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत। पोलीस पाटील, हॉटेल लॉजेस मालक यांची सुद्धा आम्ही मीटिंग घेतोय जेणेकरून त्यांच्या आम्ही निवडणुकीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारच्या त्यांना काही गोष्टी निदर्शनास आली त्याची माहिती त्यांनी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडे शेअर केली पाहिजे असं बाबत आम्ही त्यांना सूचना देत आहोत। एकंदरीत बघितले तो ओव्हरऑल आमची इलेक्शन दरम्यानची तयारी योग्य दिशेने चालली आहे। जे काही पोलीस दलाचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे ट्रेनिंग संदर्भात पण आम्ही 22 तारखेपर्यंत जिल्हा प्रशासनाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून त्यांच्या ट्रेनिंग कंप्लीट करणार आहोत। आणि जसं मी सांगितले हा निवडणूक प्रक्रिया जसं आपण लोकसभा 2024 मध्ये आपण जशा प्रकारे शांततेत आणि चांगल्या प्रकारे आपण ही निवडणूक हाताळली होती तशाच प्रकारे हा विधानसभा निवडणूक 2024 सुद्धा निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात आणि शांततेत पार पडेल यासाठी आम्ही एकदम सज्ज आहोत। थँक्यू व्हेरी मच। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।